नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. भक्ताल्या आकर्षणाचे केंद्रबिंदू अंकोला अंबरकोडला श्री वेंकटरमण देवालो कार्तिकोत्सव. अंकोला कारवार तालुक्याच्या अंबरकोडला वेंकटरमण देवस्थानाचो कार्तिकोत्सव मोठ्या संभ्रमात जालो. अलंकारित तोरणान आणि झगमगीत दिपालंकारान तशेंच रांगोळीन आकर्षणाचे केंद्र जाल्ल्या या श्री वेंकटरमण जात्रेच्या कार्तिक पुनवेचे रांगोळी आणि तोरणाच्या सुशोभितान भक्ताले मन आकर्षित झाले. वेंकटरमण देवस्थानाच्या आवारात प्रधानी मोदी बरोबर पद्मश्री विजेती श्री बालकृष्णाक उठून उरतो वासुदेव, तिरुपती तिम्मप्पा, होड आकाराचे मत्स्य, मोर नृत्य, शिवपार्वती, रियल हिरो रवी काटपाडी, मुर्डेश्वरचो शिव, नाल्लाच्या कट्टेन सजयली रांगोळी, धर्मजागृती वेशात मारुती, तांदळान आकर्षित केल्ली रांगोळी अशा अनेकशा वेगवेगळ्या पद्धतीन सजयले हे रांगोळी वीक्षकाक येयल्या भक्ताले मन आकर्षित जाताले. अंबरकोडला ग्रामात प्रवेशद्वाराचेर घायिल्ल्या अर्धचंद्राकार तोरणाचे खूप आकर्षण जाताले. भाताच्या कणसांत तोरणाच्या मध्ये सजयिल्लो श्रंगार वीक्षकाक जास्त मंत्रमुग्ध करतालो. केळी घड, आंब्या घोस तशेंच वेगवेगळ्या फळाचे नाजूक आणि सुशोभित अशी जोडणी करून प्रवेशद्वाराची शोभा वाडयली. झगमगच्या विद्युत रोषणाईन तोन्ना लखलखताली. मध्यरात्री सुमार 12 घंट्यार पंचदेवान सजयिल्लो रथ अंबरकोडला प्रवेश करताच भक्तालो जय जयकार वाढत गेलो. अंबरकोडला लागीं रथाचो देखाव विशेष पद्धतीन करचो स्थानिक उलसवार समाजाची प्रथा. ही प्रथा खास पळोवंक जनसागराली अलोट गर्दी आशिल्ली आणि या समाजाची वार्षिक परंपरा पूर्ण करून आरती दिवन सगळे भक्त कृतार्थ जातात हे विशेष. अशा या श्री वेंकटरमण देवाच्या कार्तिक पुनवेचे काही क्षणचित्रां आमगेल्या कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाक धाडलात, पळोवया. कारवारच्या देऊळमक्की ग्रामाचे युवा प्रज्वल शेठ हेमगेले राज्यस्तरीय युवजनोत्सवाक निवड. कारवार जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, युवा सबलीकरण, क्रीडा खाते आणि जिल्हा युवा संघटनेच्या जोड पालवान मंगळवार 28 नोव्हेंबराक जिल्हास्तरीय युवजनोत्सव 2023-24 या वर्षाच्या कार्यक्रमात कारवार तालुक्याचे देऊळमक्की ग्रामाचे युवक प्रज्वल बाबूराव शेठ हेमका कथा बरोवच्या स्पर्धेत पहिले स्थान मेळ्ळें. हेमगेले राज्यस्तरीय युवजनोत्सवाक निवड जाला. प्रज्वल शेठ हेमी वृत्तीन बातमीदार असून धारवाडच्या कर्नाटक विश्वविद्यालयात पत्रिकोद्यमाची स्नातकोत्तर पदवी घेऊन थंयच मुख्य कार्यदर्शी म्हण सेवा केल्ली आसा. तेमी बालवयातच कथा बरोवची आवड निर्माण करून घेतिली. प्रौढ शाळेत आसतनाच विविध दिसाळ्या पत्रिकेत आणि वार पत्रिकेत तेमी कथा आणि बातमी दिताले. प्रज्वल शेठ हेमगेल्या कथा शैलीचे अनेक गण्य व्यक्तीन प्रशंसा करून तेमगेल्या या समाजकार्याक शुभेच्छा व्यक्त केलात अशें कळला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.